नमस्कार. मी सौ सुमन कुंटे मराठी भाषेचा गौरव ही स्वलिखित कविता सादर करीत आहे. माझ्या मराठी भाषेच्या अंगणात अखंडित आहे शब्दांचा फुलोरा. साहित्याने नटलेले माझे हे वृंदावन किती वेळचा परिहात पडती लहान. माझ्या मराठी भाषेच्या अंगणात. बालसाहित्य, संत साहित्य, नाट्य साहित्य, काव्य साहित्य, विनोद साहित्य, चरित्र साहित्य, ललित कला प्रवास वर्णन व्यंग साहित्य, ललित कथा प्रवास वर्णन व्यंग साहित्य, कोणत्याही साहित्याची कमी नाही येथे माझ्या मराठी भाषेच्या अंगणात. स्त्री साहित्य, संगीत नृत्य साहित्य, पाकसाहित्य, सौंदर्य साहित्य, निसर्ग साहित्य, शिल्प साहित्य, हास्य साहित्य, आरोग्य साहित्य आणि योगा साहित्य नाही उणे काहीच माझ्या या अंगणात. घेता येत असेल तेवढे घ्या, देता येत असेल तेवढे द्या. इतर साहित्य करीती अनुवादित, परी माझी मराठी हीच माझ्या मनात. माझी मराठी भाषा माझ्या अंगणात, माझी मराठी भाषा माझ्या अंगणात. संस्कृत असे तिची जननी, अनेक भगिनी मिळतात येऊनी. परी मराठीचा ठसकाच असे न्यारा, अशी मराठी भाषा मिरविते तोरा. माझ्या मराठी भाषेच्या अंगणात, माझ्या मराठी भाषेच्या अंगणात. धन्यवाद.